आमचा मुन्नार मध्ये सेकंड डे आहे आणि तर आज आम्ही आलेलो आहोत टी म्युझियमला। तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता खूप सारी हिरवळ आहे, खूप सारे चहाची मळे आहेत, बघू शकता तुम्ही माझ्या मागे काय भारी व्ह्यू दिसतोय। या टी म्युझियम मध्ये दाखवतात की चहा कसा बनवतात, तर ते पण आपण बघूया चला। तर इथे आतमध्ये जायला तिकीट आहे। तर ॲडल्ट्स आहे 125 पर पर्सन आणि चाइल्ड्स आहे 40 रुपीज पर चाइल्ड। कमान तर इथे चहा आपण जेव्हा पितो तेव्हा मग लागतो, तर इथे मग प्रिंटिंग युनिट आहे चहासाठी। तर चला आपण आतमध्ये चहाचं म्युझियम बघू। या फोटोमध्ये टी प्लांटेशनची प्रोसेस दाखवली आहे। तर 1 पासून ते 16 पर्यंत टी प्लांटेशनची प्रोसेस दाखवली आहे, ती आपण बघूया चला। एक्सक्यूज मी, खेती करवाते हे जे आहेत ना हे सगळे टाईल्सचे प्रकार आहेत, हे सगळे 1865। तर इथे केरळामध्ये फ्लड आला होता 1924 ला। तर हा जो एक इथला ब्रिज होता तो फ्लडमुळे तुटून गेलेला 1924 मध्ये। तर जेव्हा फ्लड आला होता तेव्हा केरळामध्ये खूप सारे नुकसान झालं होतं, तुम्ही बघू शकता सगळीकडे झाडं सगळी वाहून गेली होती। तर आता आपण आलेलो आहोत टी फॅक्टरी मध्ये। तर इथे ते टी कशी करतात ते दाखवणार आहेत, तर इकडे या। Good morning, all. Good morning. Good morning. This is tea leaves. The same tea leaves and planting season means good season. Because of the climate, 1 week rain, 1 week fall. This is a good season. Every 7 days plucking. In off season, every 15 days. But strictly making 4 kinds of tea: white tea, green tea, orthodox black tea, CPC black tea, same thing. But processing is different process. Only
गाळला जातोय. परत जर का हात वेगवेगळ्या प्रकारची चहा आहेत, तर आपण कुठले आहेत ते पाहूया. तर इथे टीच्या झाडापासून वेगवेगळे हँडीक्राफ्ट बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता खूप साऱ्या व्हरायटी आहेत इथे. आणि इथे जे जे तुम्ही घेत असाल तर याची प्राइस इथे दिलेली आहे तुम्हाला. तर आम्ही म्युझियमच्या बाहेर आलेलो आहोत आता. तर इथे एक फोटो पॉइंट आहे. असा बाहेर आल्यावर तुम्ही काढू शकता हवं तर फोटो. चहाच्या मळ्यात फोटो काढायला मस्त मज्जा येते. तर आता आम्ही इथे फोटो पॉइंटला आलेलो आहोत. मस्त वाटतंय, खूप भारी. चहाच्या मळ्यात फोटो काढणारा हा आनंद एक वेगळाच असतो. तुम्ही पाहू शकता किती ग्रीनरी दिसते. तर तुम्हाला चहाच्या मळ्यात जर का फोटो काढायचा असेल तर तिथे जाऊन ते आत जाऊन फोटो काढू शकता. तर आता आम्ही इथे टॉप स्टेशनला आलेलो आहोत. तर इकडनं असं मस्त असं एक व्ह्यू दिसतोय. तर आता इथे पुढे गेल्यावर स्टॉप स्टेशन आहे. तर वरती आल्यावर इथे खूप धुकं पडले आणि ही जी आहे ती तामिळनाडूची बॉर्डर आहे. खूप धुकं पडलंय, काही दिसतच नाही खालचं. चला आपण वरती जाऊन बघूया. आहा, काय भारी वाटतंय यार. तुम्ही पाहू शकता कसलं धुकं पडलंय, एक नंबर. काहीच दिसत नाहीये. वरती आल्यावर खूपच गार वाटतंय. वरती आलोय तर हे 3000 फीट आहे. तुम्ही पाहू शकता कसलं धुकं पडलंय, खूप थंडी वाजते. अशा पावसामध्ये धुक्यामध्ये आल्यावर कणीस खायला ही वेगळीच मजा असते. आम्ही पण खातो, तुम्ही पण खा. मस्त गरमागरम कणीस खाण्यात मजाच असते पावसात. तर आम्हाला आता इथे जाता जाता एक मोठा पेरू दिसला. त्याची साईज बघा ना तुम्ही, केवढी. आपल्याकडे पण एवढी साईज नसती, खूप मोठी साईज आहे. आता आम्ही धुक्यातनं चाललेलो आहोत. खूप सारे धुकं आहे, पुढे काहीच दिसत नाही.
तर आता आम्ही आलेलो आहोत कुंडला डॅमला. तर इकडनं असं व्ह्यू दिसतोय पाण्याचा, डोंगराचा वगैरे नेचर व्ह्यू दिसतो इकडनं. तर इकडच्या साईडला असं पाण्याच्या मधनं असं एक डॅम आहे, तिथे आपण जाऊ शकतो. तर पण फक्त इथे मी दाखवणार नाही कारण की तिच्या आतमध्ये व्हिडिओ नॉट अलाउड आहे. तर तुम्ही इकडनं पाहू शकता. नाही, तर आता आम्ही आलेलो आहोत इको पॉइंटला. तर आता मी जोरात आवाज देतोय बघा, रिफ्लेक्शन आवाज कसं येतो. तर इथून तुम्ही व्ह्यू पाहू शकता कसं आहे. एलिफंट दिसलाय. वाव. इकडे चल. रोज गार्डनला. तर ॲडल्ट्स रुपीज आहेत 50 रुपीज आणि चिल्ड्रनचे आहेत 25 रुपीज. एज 5 ते 10. तर आपण आता मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रोज बघणार आहोत. चला. असं इथे फाउंटन म्हणून एक शो केलेला आहे इथे. मुन्नार मार्केटला आलेलो आहोत. तर इथे रस्त्यावरती असे वेगवेगळे शॉप्स असतात. तर आपण आता प्रत्येक शॉप पाहणार आहोत. तर आम्ही एक शॉपमध्ये जाऊ. चॉकलेट्स घेतलेत, बनाना चिप्स घेतलेत आणि स्पायसेस असतात मुन्नारचे ते पण घेतलेत. तर तुम्ही इथे आलात तर तुम्ही इथे नक्की या. तर आपण बघूया मुन्नार मार्केट कसं आहे ते तुम्हाला दाखवतो मी.
स्टेशनरीचे बनाना चिप्स, तर इथे असे बनाना चिप्स बनवत आहेत. हे असे बनाना चिप्स आहेत. इथे स्टेशनरीचे, इथे फोटोग्राफीचे, तर आम्हाला मुन्नारला एक इन्सिडेंट झाला होता. तर माझ्या बाबांच्या पायाला लीच म्हणून एक किडा असतो, तो चावला होता. तर शक्यतो मी तुम्हाला एक सजेस्ट करणार होतो की जेव्हा तुम्ही मुन्नारला किंवा थेकडीला किंवा तुम्ही जंगलात जेव्हा फिरायला जात असाल तेव्हा तुम्ही शक्यतो तुम्ही शूजच घाला, सॅन्डल घालू नका. कारण की तो लीच किडा असतो ना, तो सावलेला पण कळत नाही, तो रक्त पितो. तेव्हा मुन्नारचा दुसरा दिवस संपलेला आहे. तर आता आम्ही उद्या थेकडीला जाणार आहोत. तर मुन्नारची आमची पूर्ण साईटसीइंग झालेली आहे. तर तुम्हाला हा मुन्नारचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. सो आता आपण उद्या भेटूया थेकडीला. बाय बाय.